ईमेल व्हॉट्सॲपवर येणार आता शिस्तभंगाची नोटीस। राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा नवा आदेश आहे। सरकारी कामातली दिरंगाई टाळण्यासाठी हा एक नवीन उपक्रम आहे। शिस्तभंगाच्या नोटीसीला वेळेत उत्तर देता यावं यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय। सरकारी कर्मचाऱ्यांना आता शिस्तभंगाची नोटीस व्हॉट्सॲप ईमेलवर पाठवली जाणार आहे आणि शिस्तभंगाच्या नोटीसीला वेळेत उत्तर देता यावं आणि या संदर्भातल्या कारवाईला गती देण्यासाठी आता ईमेल आणि व्हॉट्सॲपवरही ही नोटीस पाठवली जाणार आहे। सामान्य प्रशासन विभागाकडून याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय आणि शिस्तभंगाच्या प्रकरणांचा निपटारा जलद होण्याची अपेक्षा आहे। यापूर्वी दोषारोप पत्र किंवा चौकशी अहवाल अशी शिस्तभंगाशी संबंधित कागदपत्र ही व्यक्तिशः किंवा टपालाने पाठवली जायची। मात्र अनेकदा ही कागदपत्र संबंधित व्यक्तीपर्यंत पोहोचतच नसल्याच्या तक्रारी होत्या। त्यामुळे आता सरकारने या नवीन पद्धती अवलंबण्याचा निर्णय घेतलेला आहे।